पप्पा येऊ मा पगार. वाव. बघ, चांगल्या मार्गाने पैसा कमवलास ना, हा. ही आपली काय लक्ष्मी. आणि वाईट मार्गाने पैसा कमवलास ना, ही काय वाईट मार्गाने पैसा कमवण्याची ही तळतळाट आहे. दोन्ही अर्थ आहेत पैसे. जसं पैशाला दोन्ही असतात ना, तसं दोन्ही आहेत. आणि वाईट मार्गाने पैसा कमवला ना, कधीच जिंदगीत चांगला राहत नाही. समोरच्या लोक तळतळ करतात रे. वाईट मार्गाने कमवला ना, तुला जेव्हा वाईट मार्गाने पैसा देतात ना, लोक लय बोलतात, तुझ्या आई मरो, तुझा बाप मरो, तुझा हे करू, तुझा वाईट हो रे, अशी करतात रे, लय करतात. त्याच्यामुळे जिंदगीत वाईट मार्गाने पैसा नको कमवू, नको कमवू. नाही तर लोक म्हणतात, तू मरो, तुझ्या घरचे मरो, तुझं हे मरो, तुझं ते मरो. वाईट मार्गाने कमवू नकोस. आपण भिकारी राहू. काय जिंदगीत पैसा नसला ना चालतं, पण इमानदारीनं कमवू नका. इमानदारीनं कमवू, वाईट मार्गाने कमवू नकोस. काय असंच पैसा कमवू, फक्त इमानदारीनं कमवू. हा.